मी तो जो पंजा एवढा छोटा तवा आहे, अगदी छोटा एक फुलका मावेल एवढाच तवा आहे, तर त्या तव्यामध्ये ही तांदळाच्या पिठाची दिरडी करते आहे. त्याचं झालं असं की मला करायची होती उकड, आणि मी काय केलं की ती पिठी घेतली आणि मग लक्षात आलं की गिरणीतनं दळून आणलेली बारीक पिठी आहे, मग तशीच ठेवली आणि सकसची जाडसर दळलेली पिठी घेतली म्हणजे रेडीमेड आणलेली आणि उकड केली. पण मग ते तांदुळाची पिठी वाया जाणवती, मग मस्त ते तसंच त्याच्यात थोडासा रवा घालून ठेवला आणि साखर चुकून घातली. मी आज काय काय गडबड करत होते, कारण मला सकाळी जरा जाऊन बहिणीच्या गोष्टी आणायच्या होत्या, घराच्या गोष्टी आणायच्या होत्या, तर त्या गडबडीमध्ये मी चुकून साखर घातली, कढीपत्ता घातला, काय काय केलं. आज संध्याकाळी त्यात मीठ घातलं आणि अशी मस्त भिरडी बनवली आहे. आणि ती योगेश म्हणला तर खिचडीच कर, पण मी मस्त ही अशी बनवून आणि हे स्टीलचं हे म्हणजे लावू शकतोय आपण याला. मी आता लावते आणि त्याच्यासाठी दोन चटण्या पण बनवल्या. हे आता धिरडं उलटलंय मी, हे तांदूळाच्या पिठापासून केलंय. माझ्या अजून एक काय लक्षात आलं की तवा खूप तापलेला असला की त्याच्यावर धिरडं बसत नाही, म्हणून मी काय करते, हा जो स्पॅच्युला माझ्याकडे एक तुकडा आहे तो असं आधी तेल लावते, मग शेजारीच एका पातेल्यात, हे बघा अशा पातेल्यात आता कोथिंबीर पडली आहे, त्या चटणी केली त्याची, एका पातेल्यात तेल ठेवते आणि सॉरी पाणी ठेवते, त्याचा शिपका मारते आणि मग ते थोडंसं टेम्परेचर कमी होतं, मग धिरडं घालते, मग ते आपोआपच नीट भाजलं जाते दोन्ही बाजूनी. आणि चटण्या तर मी अक्षरशः मनाने केल्या, पण मी एकदा यूट्यूबवर बघितलं होतं की असं दाणे घ्यायचे, निम्मे दाणे, निम्मे डाळ, मिरची, एक दोन लसूण पाकळ्या, मीठ आणि पाणी, आणि कधीकधी कोथिंबीर घालायची, कधीकधी पुदिना घालायचा. तर मी अशी एक चटणी केली, मीठ, पाणी, दाणे, लसणाची एक दोन पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या चांगल्या दोन तीन घेतल्या, तर तसं मी एक केलं. आणि नंतर दुसरी चटणी केली, त्यात चक्क कांदा, टोमॅटो सगळे तुकडे होते घरात उरलेले, ते घातले. मग डाळ पण योगेशला वरनं आणायला लावलं आणि ते पण घातलं. आणि मग बाकीचं पण घातलं, लसूण, मिरची. आणि आता ते शिल्पा शेट्टीची आई कसं करते तसं केलं, असं घातलं आधी मध्यभागी आणि मग असं तिरकं तिरकं केलं. आता या व्हिडिओ करायच्या नादात ते खाली पण सांगलं, पण असं ते असं हाताने हलकं हलकं तिरका तिरका केला आहे मी तवा. या बघा, या दोन चटण्या केल्या आहेत, याच्यामध्ये आय थिंक ही जुनी चटणी आहे, याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे घातलं होतं, मी कोथिंबीरच्या डब्यातच काढली आहे. आणि याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, दाणे, डाळ, पाणी आणि कोथिंबीर नाही घातली, कारण आता मला काढायचं नाही आहे. मी पॅकिंगच्या मोडमध्ये आहे आता, मला योगेशला खुश करून त्याच्याकडनं पॅकिंग करून घ्यायचं आहे, कारण तो व्यवस्थित करतो एक तर, आणि दुसरं म्हणजे मी खरं सांगायचं तर आमच्याकडे पॅकिंगचं काम हे त्याच्याकडे असतं. आर्मी मॅन असल्यामुळे आयुष्यभर त्यांनी बॅगा पॅक केल्या आहेत, म्हणजे त्यांनी नाही केल्या खरं, त्याचा असिस्टंट करायचा, पण ही नोज इट बेटर दॅन मी, त्यामुळे तो मला आता करून देईल. आज माझी आशा आहे की प्रतीक्षाची बॅग तरी माझी भरली जाईल. या दोन्ही चटण्यांवर पाहिजे तर नीट छान बोलमध्ये काढायचं आणि बारीक मोहरीची मस्त हळद आणि हिंग जास्त घालून फोडणी दिली तर इट बिकम्स ऑफिशियल. रात्रीचे 9:50 झाली आहेत आणि मी माझं पॅकिंग आता सुरू करते. योगेश करणार आहे म्हणजे, आणि त्याने मला सांगितलं की तू एकच काम कर, सगळं बेडवर आणून ठेव. सो हा पॅकिंग तिथे गिफ्ट जे द्यायचे आहेत त्याचा पॅकिंगचा कागद आणून ठेवला आहे आणि एक एक सगळं इथे मी आता लावून ठेवलं आहे. प्रतीक्षाने मिंत्रावरनं जे ऑर्डर केलं होतं ते पण खूप आहे आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत इथे. आणि हे जर एवढं पॅक केलं तर मला एकच बॅग ॲक्च्युली वापरायला मिळणार आहे. आणि इकडे मी ना काही ऑर्गनायझिंगसाठी बॅग्स ऑर्डर केले होते ॲमेझॉनवरनं, त्या आहेत. आणि इकडे जर बघितलं तर तिच्या चपलासाठी पण मी इंडिव्हिज्युअली बॅग्स केल्या आहेत. तर योगेश, या बॅग्समध्ये घालू का त्या चपला? हां, प्रत्येकाची घालू का? नाही गरज, ओके घालू. या तिन्ही चपला मी या बॅग्समध्ये पॅक केल्या आहेत. आता मला दिसतंय की ते मदर डॉटर जो ड्रेस मी घेतला आहे तो एका बॅगमध्ये घालावा. योगेश, याच्यात हे एक पॅकेट बंद करून तयार करून ठेव, इकडे एक पण करून ठेवलं
आणि ते आय थिंक तिच्या साडीचे आणि इकडे चपला घालून ठेवल्या सगळ्या. हे असं घालणार आहेस का? सो मी पॅकिंग बरोबर केलं आहे ना योगेश? ते सगळं ऑर्गनायझर मी अमेझॉनवरून आणलेत की बॅग अशी हे नको व्हायला, काय जरा बरी दिसावी म्हणून, है ना. पूर्वी आपण कसं म्हणजे मी कशी घेऊन जायचे खूप सारं, पण मला वाटतं पतूचे खायचं मागते ना ते मिळणार नाही आहे, जात नेणं शक्य नाही आहे तिच्यासाठी, है ना. खूपच आपण घेऊन चाललो आहे, अत्ती झालं आहे अत्ती. पण याला वजन काही नसेल नाही का? ते जरा त्याला काहीतरी असं पॅक केलं पाहिजे, कारण ते हे ग्लास येतात काचेचा आत्याने दिलाय तिच्या नातवासाठी का नातीसाठी. हे काय हे असं बॉक्स एवढं मोठं कशाला घ्यायचं? हे सगळं कानातलं वगैरे तिने मागितले आहेत. हे असं अंगठ्याचे मोजे हे पण कानातलं असं. अगं मोकळं नको ठेवू छोटी छोटी व्यक्ती ना योगेश, शूच्या याच्यात ठेवतोस का कानातलं वगैरे? हा ते नाही ते तिकडचं जे मी आणलंय ते. हा आणि इव्हन ते निव्याची बाटली वगैरे, निव्याच्या दोन बाटल्या ना, ते पण डे कुकरचं ते वाल वही हिरवी रे. हा ती वाल रे कुकरची. सो आम्ही आता आमच्या बॅगेमध्ये एकही गोष्ट उघडी ठेवलेली नाही आहे. पॅक पॅकेट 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 करून असं ऑर्गनाइज करून ठेवलं. आता अजून काय राहिलंय काय याचं? हो ती तिकडची साडी आणायची गुलाबी. ओके ही एक साडी आहे की जी मी प्रतीक्षाने मिंत्रावरनं ऑर्डर केली होती. मी एथनिक स्टोरीकडनं एक ब्लाऊज शिवून घेतला, मोठा विकट आहे आणि त्याला असा एक मस्त बो आहे. हा बो हवा तर काढता येईल. आता ही ही साडी राहिली आहे आणि आय थिंक हे काय आहे ब्लाऊजचं कापड तिने भाया दिलं आहेत का? ओके ठीक आहे. सो हे एक दिलं आहे आणि ब्लाऊजचं त्यात घातलं आहे, मग आपण त्याच्यातच घालून टाकूया. सो ह्या जी मी साडी घेतली आहे त्याच्यात त्यांनी मला आरणीमध्ये एक प्लॅस्टिकची बॅग दिली होती ठेवायला, तर त्याच्यामध्येच मी आत्ता ही दुसरी साडी, नंतर त्या आरणीच्या साडीचा ब्लाऊज आणि त्याच्या भाया असं सगळं दिलं आहे. सो आय थिंक आमची बॅग तुम्ही बघितली तर प्रॉपरली पॅक झाली आहे आणि कुठेच पसारा नाही आहे, सगळी पॅक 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 पॅकेट्स आहेत. थँक्स टू योगेश. बट योगेश दिस टाईम यू मस्ट थँक मी ऑल्सो, कारण मी ते ऑर्गनायझर्स ऑर्डर केल्यामुळे आणि ते चपलेचं ऑर्डर केल्यामुळे इट इज रिअली लुकिंग व्हेरी व्हेरी ऑर्गनाइज. अशा पद्धतीने आमची बॅग पूर्ण भरलेली आहे आणि अजूनही 3 पॅकेट्स उरलेली आहेत याच रंगाची. हे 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 एक जाळीचं, हे दुसरं आणि हे तिसरं. सो मला वाटतं ह्याच्यात ते जे आपल्याला खायचं घेऊन जायचं आहे ते अख्खी बॅग बहिणीच्या गोष्टींनी भरली गेली आहे. ओके सो हा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या मी माझी बॅग भरणार आहे ते दाखवेन.